अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरून् श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च। श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनासहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा. प्रप्रथम जावनु भगवंत श्री कृष्णालय गुरु गौरांगालय आणि हंग उपस्थित आशिल्ल्या पुराजन भक्तालय आशीर्वाद घेऊन गेनु आयची सेशन दशावतार सिरीसाचे बलराम ते सेशन घेवचे इष्ट पडवता. हरे कृष्ण. एक्चुअली बलराम श्री कृष्ण बलराम है वन ऑफ द फेवरेट deities आमगेले इस्कॉन वृंदावन अंतू श्रीला प्रभुपादन स्थापन केलेलं सर. हक्क स्पेसिफिक रीजन समेत जल ताची पुढे आम्ही बलराम हागेल पोझिशन कसं म्हणगेनु पळया. आमक गोत्तशील म्हणजे कृष्ण देवोत्तम परम पुरुष. ब्रह्म संहितेंतू ब्रह्मान सांगिलस ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारण. सो आमगेले शास्त्रांतू थ्रू आउट आम्ही 4 वेदास कडेरी 108 उपनिषद्स वेदांत सूत्र पळयताची कडेरी महाभारत रामायण आणि वेदांत सूत्राची कमेंट्री श्रीमद भागवतम आणि अशीची कंचेची शास्त्राची कंचे पुस्तक अथवा आम्ही पुराण कसने घेतल्यार समेत आमका कन्क्लूजन कसन म्हळ्यार कृष्ण देवोत्तम परम पुरुष. तकाची श्रीमद भागवतमांतू समेत सांगितलं एते चांश कलापुंस कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारी व्याकुलम लोकम हृदयंती युगे युगे. सो कृष्ण तो अवतारी म्हणून घेत कसले म्हळ्यार तो तागेल निमित्त पुराची एक्सपान्शन्स म्हळ्यार विस्तृत रूप भगवंताले ते येता. ताकाची कृष्ण तो आदि पुरुष. सो अनादिर आदिर गोविंद तो सर्व कारण कारणम. सो बलरामु तो कृष्णाले फर्स्ट विस्तृत रूप ते कशी म्हणून ಸ್ವಲ್ಪ मागीर पळया. जाल्यार बलराम ते बल म्हळ्यार कसं बल म्हळ्यार तो आमका
फिजिकल स्ट्रेंथ म्हळ्यार दैहिक शक्ती समेत दिता आणि आध्यात्मिक शक्ती स्पिरिच्युअल स्ट्रेंथ समेत दिता ताकाची तागेले बल म्हूण ताची अर्थ स्ट्रेंथ शक्ती शक्ती दिवचे आणि राम म्हळ्यार रमती रमयती इति च रामः ते म्हळ्यार एक जावन घेवन तोची प्लेजर घेता सुप्रीम एन्जॉयर Krishna is the supreme enjoyer. तशीची बलराम also is a supreme enjoyer. आणि रमयती मला विंगड जनाक समेत gives pleasure to others. मला विंगड जनाक समेत संतोष दिता तकाची राम म्हणून म्हणताची. सो बलराम एक जावन घेनु आध्यात्मिक शक्ती फिजिकल दैहिक शक्ती दिता आणि विंगड जनक प्लेजर समेत दिता तकाची बलराम म्हणून तगेले नाव तक मस्त नाव अस बलभद्र म्हणताची बलदेव म्हणताची आणि ಕೆಲವು ಜನ ತೈ ವೃಂದಾವನ ಅಂತ ನಿಗಲ್ಲ ದಾವೂಜಿ ಮೊಣ್ಗೆನ್ನಿ ಅಪೇತಚಿ ಆಕ್ಚುಲಿ ರಾಮ ಮಳರಿ ವಿಂಗಡ್ ವಿಂಗಡ್ मूड विंगड भावारी विंगड टाइप म्हळ्यार कृष्णाला विस्तृत रूपाक आपयताची बल राम म्हळ्यार बलरामाकय राम म्हणताची केलो पंता आणि रघुपती राम सीताल बामण रघुपती रामाकय राम म्हण सांगताची आणि वृंदावन साइड ಆಗಲ್ಲಾರಿ राधारमण राम सो कृष्णाक राम म्हणून आपयताची केलो आणि परशुराम केलो राम म्हणून आपयताची सो राम म्हळ्यारी विंगड भावारी विंगड टाइप एड्रेस करताची जाल्यारी तिनी बलराम राम आणि राधारमण राम त्यांनी तिनी स्वयं भगवान जाल्यारी परशुराम तो शक्त्यावेश अवतार म्हणून सांगिलास आणि हांव सांगेल म्हणजे बलराम तो फर्स्ट एक्सपान्शन म्हळ्यार फर्स्ट आता ओरिजिनल कॅन्डल अस म्हणले की ओरिजिनल कॅन्डल तुलेन आम्ही हजार गटले लक्ष गटले विंगड कॅन्डल लावेत तशीच त्या ओरिजिनल कॅन्डल त्या कृष्ण तगेले विस्तृत रूप फर्स्ट विस्तृत रूप बलराम तगेल तुलन अनेक विस्तृत रूप त्या येताची सो कृष्णाक अनलिमिटेड फॉर्म म्हळ्यार असंख्य रूपांतू तका विस्तृत करून घेवची तसले शक्ती अस परास्य शक्तीर विविधैव सूयते सो तशीची आम्ही पळयताची तगेल विंगड अवतार असताची आणि आम्ही पळया विस्तृत रूप आणि अवताराक कसन डिफरन्स म्हणून जाल्यारी फर्स्ट अर्थ कोण घेवची कसन म्हळ्यारी कृष्ण आणि बलरामांतू तगेताय कसने डिफरन्स तो एकूच भगवान जाल्यारी दोन्ही देह घेऊन घेनस तकाची चैतन्य चरितामृतांत म्हणलास सर्व अवतारी कृष्ण स्वयं भगवान ताहार द्वितीय देह श्री बलराम म्हळ्यारी द्वितीय देह कृष्णची जाल्यारी तगेले दोन्हीची देह त्या बलरामो सो श्री प्रभुपाद सांगताची देर इज नो डिफरन्स कसने मस्त डिफरन्स ना एकलेल श्याम वर्ण अस आणि एकलेले गोरो अस म्हळ धवी वर्ण अस सो जाल्यारी कृष्ण इन ऑल पोझिशन्स तो अवतारी जावन घेनु असता आणि विंगड पुराची either अवतारू विष्णु तत्वांतेचे अवतार जावन असताची अथवा तनी विस्तृत रूप जावनु असताची जाल्यारी कृष्णा इज द ओरिजिनल फॉर्म मूल रूप म्हळ कोणाले त्या कृष्णाले तकाच तका सोर्स ऑफ ऑल अवतारास पुरा अवताराची मूल अवतारी म्हणून कृष्णाक आपयताची आम्ही आत पळयताची राम नरसिंह वराह आणि दशावतारांतू आम्ही पळयलास पुरात आणि पुरा विस्तृत रूप अथवा अवतार जावन घेनु येताची सो एकूची पर्सनालिटी देवोत्तम परम पुरुष एकूच पर्सनालिटी तका दोन्ही देहस सो एक कृष्णाला एक बलरामाला दोन्ही देह सो सेम पर्सनालिटी दोन्ही
देवोत्तम परम पुरुष दोन्ही देहांतू ऍक्ट करतात. सो आणि बलरामो तो अनिके विस्तृत जत्ताना चतुर्व्यूह एक्सपांड फर्स्ट चतुर्व्यूह एक्सपान्शन म्हणतात. दोन्ही चतुर्व्यूह एक्सपान्शन असं तंतु फर्स्ट चतुर्व्यूह एक्सपान्शन त्या प्रद्युम्न अनिरुद्ध संकर्षण वासुदेव. सो वासुदेव संकर्षण प्रद्युम्न आणि अनिरुद्ध फर्स्ट एक्सपान्शन चार चतुर्व्यूह मळरी चार हात असचे. आता कृष्णाकनी बलरामक दोन हातू चतुर्व्यूह एक्सपान्शन अंतो चार हात घेऊन येणू वासुदेव संकर्षण प्रद्युम्न आणि अनिरुद्ध जाऊन घेणं अपास विस्तृत जत्ता मळरी बलरामलत चार चतुर्व्यूह एक्सपान्शन झालं. सो द फर्स्ट एक्सपान्शन संकर्षण तुलेनो अपास नारायण येता नारायण. सो नारायण हो नारायण संकर्षण तुला हो नारायण हो वैकुंठाचे पुरा लोकाचे तो वैकुंठपती म्हणून तका पैताची नारायण लक्ष्मी नारायण. सो गोलोक वृंदावन धाम टॉप मोस्ट प्लॅनेट अस आध्यात्मिक लोकांत थई तुलेन त्या चतुर्व्यूह एक्सपान्शन येऊन संकर्षण तुले नारायण नारायण तो वैकुंठपती अनलिमिटेड असंख्य वैकुंठ प्लॅनेट्स असाची त्याची पुराची नायक कोण नारायण. सो नारायण तुलेन सेकंड चतुर्व्यूह एक्सपान्शन येता अपास वासुदेव संकर्षण प्रद्युम्न अनिरुद्ध सेकंड चतुर्व्यूह एक्सपान्शन तंतु संकर्षण तुलेन महाविष्णु येता. सो महाविष्णु तो हे भौतिक लोकाचे मास्टर मास्टर कंट्रोल सुप्रीम कंट्रोलर तो भौतिक लोक कंट्रोल करचे मोड ऑफ गुडनेस अशी कंप्लीट मेंटेन करता. प्लस होल आम गोतशील म्हणजे सर्व ईश्वरा परम कृष्ण परमेश्वर कृष्णजी जलरी तो विष्णु फॉर्म और भौतिक प्रकृति तो मेंटेन करता डायरेक्टली मेंटेन करना जलरी इनडायरेक्टली थ्रू दुर्गा देवी अथवा मनी ईश्वर शिवा तंगेल थ्रू त्या भौतिक प्रकृति तो मेंटेन करता. सो महाविष्णु तो कृष्णाले एक्सपान्शन ऑफ एक्सपान्शन ऑफ एक्सपान्शन ऑफ एक्सपान्शन ऑफ एक्सपान्शन फिफ्थ एक्सपान्शन. सो टोटल 5 एक्सपान्शन्स. सो महाविष्णु गात्र कसने तानी एक श्वास भितर घेताना पुराची ब्रह्मांड कितली भौतिक ब्रह्मांड असताची त्या चर्मा भितरी रंध्रा भितरी वत्ता ताणे आणि एक पंत श्वास बाहेर सोडणारी पुराचे एक एक रंध्रातून एक एक ब्रह्मांड कितली की ब्रह्मांड बाहेर येताची भौतिक ब्रह्मांड. सो तागेल साइज तितले आता आमका पळयत आमगेल 14 प्लॅनेटरी सिस्टम एक आमगेल भूमी साइज कितली होड असता तसले असंख्य ग्रह एक ब्रह्मांडांत असता. सो त्या एक ब्रह्मांड आणि आमगेला चतुर्मुखी ब्रह्मो आमगेला असचो ह्या ब्रह्मांड आसिलेन तो सान ब्रह्मांड आम्ही असची ब्रह्मांड अज्जे के कितली की पट्टू होडोड ब्रह्मांड नी असाची. सो त्या एक एक ब्रह्मांड तगेल एक एक रंध्र चर्मा रंध्र बिद्दतुलन येऊ का जलरी तगेल साइज कितलसचे पुरो कर्णोदकशाही विष्णू महाविष्णू म्हणून आम्ही सांगताची. सो तो बलरामाला कितली की विस्तृत रूपाचे एक स्मॉल पोर्शन जाऊन असतं. सो बलरामाला आम्ही स्ट्रेंथ कितले अथवा तागेल शक्ती कितले म्हणून घेणू आम्ही पळयत. आणि अनेक म्हणरी तो शेष एक्सपान्शन घेऊन घेणू तागेले हुड्डा वैरी हेडे वैरी युनिवर्स तो तागेल रेस्ट त्या रेस्ट इट्स रेस्टिंग ऑन हिज हुड तशी. सो ऍज ए होल कृष्ण केदनाई कसन म्हणरी तो सुप्रीम एन्जॉयर तो केदनाई गोलोक वृंदावन धामांतू विंगड विंगड रीती बारी चंद रीतीचे लीले कोर घेणू एन्जॉय करता असता कुशेर असता संतोषान असता जलरी तक ह्या भौतिक मटेरियल वर्ल्डाचे भौतिक आद्य लोकाचे मेंटेन करका त्या पुरा त्या चढ कसनेची मत्ते होन कोण घेऊची ना कसं एक म्हणतो केदना एक संतोषारी असता त्या पुरा कोरका जलरी तो तगेले विस्तृत रूप घेता अथवा अवतार घेऊन घेणू तो त्या मेंटेन करता.
तसं विस्तृत रूप एक्सपान्शन आणि अवतारा कसं डिफरन्स सो दोन्ही विष्णू तत्वाची जलरी विस्तृत रूप म्हणत आणि आध्यात्मिक लोकांतू असताची वैकुंठ धाम वैकुंठ स्पेस ते आध्यात्मिक परव्योम अंतू ते असची पुरा तने फॉर्म्स विष्णुल फॉर्म्स कृष्णल फॉर्म्स त्या तक एक्सपान्शन्स म्हणताची आणि केदंत भौतिक लोका केद्दा तदन तकल ते अवतारो म्हणगेनु आम्ही सांगताची सो आमगेल हे अंधकार अंतू आता मी रात्री पळेला रे आमका समज दोळ दिसना कसने पळोच जायना इलेक्ट्रिसिटी ना जलरी ಸ್ವಲ್ಪ लागी वस्तू समेत दिसना अथवा चंद्राला उज्वाड ना जलरी कसने दिसना अश्यनी असताना भौतिक लोकांतु तो केतना आमका यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर भवति भारत अभ्युत्थानाम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम केदंतो युग युगांतु हंग तदंत हंग ಎತ್ತಾನ ಭೌತಿಕ ಲೋಕ ಎತ್ತಾನ ತಾನೆ ಅವತಾर घेऊन गेनु आम्ही सांगताची तंतु मस्त अट नमुने अवतार असाची लीला अवतार म्हणून सांगताची आणि युग अवतार अस मन्वंतर अवतार म्हणून सांगताची पुरुष अवतार कडेरी शक्त्यावेश अवतार अशी मस्त नमुनेचे अवतार असाची हे सांगला कसन म्हळरी एक समुद्राचे एक एक ड्रॉप घेऊन गेनो समुद्राचे त्या ड्रॉप्स कितलस म्हणून आम्ही लॅक कर येत जलरी कृष्णा लॅक कितले अवतार घेतला त्या ताजे लॅक दोरचक जायना कसले असंख्य नमुने अवतारू कृष्णू घेता तो कसलेक म्हळरी तितली कृपाळू तितली कंपॅशनेट जाऊन गेन असत तो मोस्ट मर्सीफुल लॉर्ड कृष्ण सो तो कितली अनेक अनेक असंख्य अवतार घेतील असं तंतु प्रमुख जल्लाले म्हणलाले ते आम्ही ಕೆಲವು ಮಾತ್ರ आम्ही आमक ಗೊತ್ತಸ आणि आम्ही ताजी ಬಗ್ಗೆ चढ डिस्कस करताची उदाहरणेक दशावतार है एक कितली की अनंत अवतारांतू है दशावतार प्रॉमिनेंट जाऊन गेनो आम्ही पळोचे तशी सो अशी अवतारू घेऊन गेनो कृष्ण केदन धरे येता तो तगेले आध्यात्मिक रूपांतू येता ते आम्ही अर्थ कोण घेऊ का जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नेति माम एति सो अर्जुन सो कंचेची अवतार घेतला री दशावतार जावो कंचे अवतार घेतला समेत तो तगेले आध्यात्मिक रूपारीची येता आणि तगेले ऍक्टिव्हिटीज ते ट्रान्सेंडेंटल दिव्य जावन आशिल्ले म्हणून भगवद्गीतेंतू कृष्णानं सांगितलं असं सो अशी बलरामो कृष्णाला पुरा लीले वृंदावना लीले पुरा तो सहाय करता कृष्णा कसन म्हणत कृष्णान खुशी आश्चे तागेले उद्देश जावन असं आणि केदनाय तो कृष्णाक संतोष करच्याक कृष्णाला केदनाय सेवे करच्याक तो आतुर जावन असता आणि केदनाय ताचे प्रयत्न करता असता बलरामो तो बलरामो कृष्णाला अन्न जाऊन असल्या समेत तो फर्स्ट एक विस्तृत रूप जल्लाल निमित्त तो विंगड विंगड रीतीरी कृष्णाक सेवे करूक आणि कृष्णानं संतोषारासच्याक तो सहाय करता तो सहाय विंगड जना काही सहाय करता आणि तोवय तंतूची इन्वॉल्व जाऊन असता सो तकाची आमगेले आमक गोत्तशीर म्हणके 5 रसासंतू विंगड विंगड भक्ता तन्नी कृष्णाल सेवे करताची शांत रस दास्य रस साख्य रस वात्सल्य रस आणि माधुर्य रस बलरामाला सेवा मनोभाव कृष्णाल टुवर्ड्स कितलस म्हणरी तो पंच रसांतुय तो कृष्णाक सेवे करता फर्स्ट कृष्ण बलराम जो एक्सपांड जल्लाल तेदना बलरामो तो एक्सपांड जाता कशी आध्यात्मिक लोक वैकुंठ धामाचे आ फुल धाम सो देर इज नो डिफरेंस बिटवीन कृष्णास नेम कृष्णास धाम कृष्णास पास्ट टाइम्स सो लीले रूप नाम गुण हक्क कसने डिफरेंस ना अभिन्नत्वम नाम नामिनो पूर्ण शुद्धो नित्य मुक्तो अभिन्नत्वम नाम नामिनो
सो दर इज नो डिफरन्स पुरा एब्सोल्यूट प्लॅटफॉर्म आरस परम सत्य जावन आसा. तकाची कृष्ण केदन फस्ट विस्तृत रूप जता बलरामो तो आध्यात्मिक वृंदावन धाम जावन गेनु एक्सपांड जता आणि कृष्णाले कन्ना घालचे कुंडल आणि वस्त्र तक फॅन जावचे फॅन आणि तगेल संगीता कतिरी विंगड मृदंग ताळ अशी पुरा तो जावन घेऊन एक्सपांड जाता शांत रसारी ताणे कृष्णाक सेवे करचे. आणि दास्य रसारी बलरामू कृष्णाला सेवे करता तागेल पाय मसाज करचे तक फॅन करचे म्हळरी ಸ್ವಲ್ಪ शाक असला वारी घालचे अशी सेवे करता तो. आणि साख्य रसारी तो तागेल फ्रेंडशी तका पळोवन घेता आणि एडवाइस दिता. एडवाइस म्हळ्यार फ्रेंडली खेळचे तागेलो खेळचे गोपाल विंगड गोपाल कृष्ण आणि बलराम तनी विंगड विंगड गोपाल तांगेलोट्टनी खेळचे अशी. सो तो साख्य रसारी तशी सेवे करता फ्रेंड जावन घेऊन. वात्सल्य रसारी तो तक्का कृष्णाक एडवाइस दिता. एडवाइस म्हळ्यारी तशी करूनच अशी करूनच गाईड करचे. सो केला पण कृष्ण बलरामा निमगिता हांव कसो करूं म्हणून तेदन बलराम तका वात्सल्य म्हळ्यार एल्डरली रसा तो तका गाईड करता. आणि माधुर्य रसारी अनंग मंजरी म्हणून एक्सपांड जावन गेनु राधाराणी बहिणी शी तो गोपी जावन गेनु मंजरी जावन गेनु तो सर्व करता. अशी पंच रसांतुय बलरामान कृष्णाक सेवे करचेस. सो अंत आमकां कळता कशी बलरामाक कृष्णाक सेवे करचे कितले एक एंथुझियाझम आसा म्हणून तकाची बलरामाक आदि गुरु म्हळ्यार ही इज द ओरिजिनल गुरु तत्व. बलरामाक तका ओरिजिनल गुरु तत्व म्हणून सांगताची. आणि ऑल स्पिरिच्युअल मास्टर्स पुरा गुरु तनी दे आर रिप्रेझेंटेटिव्स ऑफ बलराम लॉर्ड बलराम. पुरा आमगेल कंचे आध्यात्मिक गुरु वसाची तनी पुरा लॉर्ड बलरामाले रिप्रेझेंटेटिव्स जावन गेनु असाची. तकाची आता मी अर्थ कोण घेतलाय कसं म्हणारी दोघ जण पर्सनॅलिटी सेम जल तांका दोन्ही देह अस. तकाची कृष्णाक सेव्य भगवान म्हणून सांगताची. सेव्य भगवान म्हळरी तो पुराजनले सेवे घेता. एकले ईश्वर कृष्ण और सब भृत्य. ईश्वर एकलो कंट्रोलर म्हळरी भगवान सुप्रीम भगवान एकलोची तो कृष्ण. आणि वरलाल पुराजन तका सेवे करची कतीर आसाची. त्या बलराम समेत फर्स्ट तो सेवक भगवान जावन घेन तो एक्सपांड जाता. सो तका सर्वेंट गॉड सर्विट्यूड पर्सनालिटी ऑफ गॉड हेड म्हणून सांगता. सेवक भगवान. सो सेव्य भगवान कृष्ण सेवक भगवान बलराम एक पर्सनालिटी दोन्ही देह अशी. सर्वेंट गॉड बलरामाक सर्वेंट गॉड म्हणून सांगता. तो पुराजनाक असिस्ट करता. तो वृंदावन पास टाइम तो कृष्णाल पुरा पास टाइम्स तो असिस्ट करता सहाय करता. सो आणि आमका कृष्ण विंगड विंगड आम गोतस वृंदावनान तो कृष्णान मस्त जन असुरा तंका मारलालस. नंतो कृष्णान मस्त असुराक मारलालस तशीची बलरामान कृष्णाक असिस्ट करूक ताणे समेत विंगड विंगड असुरा तंका राक्षसा तंका मारलालस. नंतो धेनुकासुर प्रलंबासुर विविध गोरिल्ला अशी येताची. आमका पुरा गोत्तशील म्हणजे वृंदावनाचे पास टाइम्स हे मस्त स्वीट पास टाइम्स भारी मधुर जलाले पास टाइम्स लिहिले असताची. ह्या पुरा जलरी आमका मस्त पास टाइम्स सांगतो. एक म्हळरी गोपाल कवर्ड्स मेन त्यांनी केदाय गाय चोरोच्या वताची. केदन तांका 5 वर्ष जावन संची वर्ष येता पौगंडा एज म्हणून सांगताची. पौगंडा स्थिती कायलाल तेदना त्यांनी गाय चोरोचक वताची. तेदना मस्त जन आणि गोपासा त्यांनी एक
विंगड विंगड रीतीरी खेळचेनी त्यांनी करता असतची ಕೆಲವೊಬ್ಬಂತ नवीलू असतं तक्का इमिटेट कोचे आणि त्या डान्स केला म्हणजे कोण दाखवचे आणि ಕೆಲವೊಬ್ಬಂತ स्क्विरल त्या कशी धावता म्हणून दाखवचे आणि ಕೆಲವೊಬ್ಬಂತ रेसलिंग आणि केला म्हणजे कोण कृष्णाक खुशी करचे आणि ಕೆಲವೊಬ್ಬಂತ बर्ड्स त्या कशी चिर्पिंग साऊंड शी एक नमने चिली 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 करता त्या इमिटेट कोण घेणो कृष्णाक खुशी करचे पडोचे अशी जी कृष्णाक खुशी करची कतिरी आध्यात्मिक लोकांतो प्रत्येकली प्रयत्न करता असतची आणि कृष्णाक पुराजन मस्त मोग करता असतची पुराजनाक कृष्ण प्रेम असता सो आणि अशी करताना एक पण मस्त खेळणो सुस्तू जल्लारी कृष्णाक सुस्तू जल्लारी बलराम येऊन घेणो तगेल पाय मसाज करचे आणि तक्का आरामशी रेस्ट घे म्हणून सांगचे अश्यनी सांगता असता ಅಥವಾ ಬಲರಾಮಕ ಸುಸ್ತು ಜಲ್ಲರಿ ಕೃಷ್ಣನೇ येऊन तगेल्या पाय मसाज करचे आणि विंगड विंगड गोपातांनी तक्का वारे घालचे पुरा करताची अशी ची तंगेले स्वीट पास टाइम्स अस वृंदावनांतू भारी एक मधुर जावन आशिले पास टाइम अशी जी पास टाइम करताना त्यांनी ಕೆಲವೊಬ್ಬಂತ सीजनली भारी एक चंद सीजन्स असता कार्तिक महिने ಅಥವಾ विंगड विंगड मासांतू वैशाख मासांतू भारी एक नमुने चंद चंद सीजनल चेंजेस असतात फ्रुट्स म्हळ्यारी भारी रुची रुची असले फ्रुट्स नी थंय जत्ता असता सो तशी एक तालवन म्हणून घेनो एक फॉरेस्ट असता थंय एकलो धेनुकासुर म्हणून एकलो असुर असता तो कंसाले मित्र जावन असता आणि कंसाक ताणे असिस्ट करचे सो ते मस्त त्यात पाम ट्रीज म्हणून घेनो पाम ट्रीज असताची मस्त पाम ट्रीज असताची ते तालवनांत जलरी थंय कोणी वत्ता आसनाची कसलेक म्हळ्यारी खंय कोणी गल्लारी धेनुकासुर तांका इमिडिएटली तो मारत आशिल्लो ताकाची इवन पक्षी तन्नी समेत थंय वसना आशिल्लींची ताकाची थंय केलो जन गोपास येऊन घेनो कृष्ण आणि बलरामा सांगताची अशी अशी आमकां त्या एक भारी एक चंद स्मेल येता असं त्या तालवनातुलेन जाल्यार थंय कोणी वसनाची पक्षी समेत वसनाची कसलेक म्हळा थंय धेनुकासुर म्हळालेक राक्षस म्हणून सांगताची तेदना बलरामु आणि कृष्णु थंय तालवनाक वताची तगेल फुल्ल फ्रेंड्स आलोटू वताची तो धेनुकासुर म्हळा तगेल फॉर्म खंयचे ते गडवाल फॉर्म ह्यूज ओड गडवाल फॉर्म आणि तगेल पुरा सहचर आतानी समेत सन तगेले मणकेची गडवाल फॉर्म कोण घेनु त्या तालवनांतू फुल्ल त्यांनी एक नमुने कब्जा केला म्हणजे कोण घेन असताची आणि बलरामनी वत्ता कृष्ण बलराम थंय वत्ताची आणि बलरामू एक रूख दोन घेनु फुल्ल त्या रूख हल्ला येता तेतन पुराची त्या पाम फ्रुट्स त्या थंय दोगू पडतात आणि गोपासा तांक खुशी जावन पुरा जन धांवताची आणि त्या फ्रुट्स पडताना जोर साऊंड जाता तेदना थंय धेनुकासुर येता धेनुकासुर येवन तक्का पळयता कोण हे इतली साऊंड करचे मिगेल एरियांतू हांव तांकां इमिडिएटली मान सोडता म्हणजे तो धेनुकासुर थंय येता आणि आमकां गोत आशिल्लें म्हणजे तांणी गडवान केन्नाय अटॅक करची कशी म्हळ्यार ताजे मागशीच दोन पायान ते मारचे सो बलरामो अशी कुशेरी त्या रूख हल्लयता आसतना धेनुकासुर येवन घेनु तगेल मागशीच दोन पायान बलरामाक तो मारच्याक पळयता तेदना तो बलरामो त्या मागशीच दोन पाय दोन घेनु ताका अशी अशी वारेंतू गुंडयता जोर जावन घेनु धेनुकासुराक अशी अशी जोर जावन गुंडयता तेदना धेनुकासुर तो अनकॉन्शियस जाता प्रज्ञे चुकता ताका कडेरी त्या धेनुकासुर प्रज्ञे चुकिले आनिके जोर हलयला तेदना तो धेनुकासुर थंय मोर्न वता ते देह सोडून घेनु वता तेदना त्या बलरामू त्या
काणगेनु जोर जावन उडयता ते अनेक पाम ट्री वयर पडता ते पाम ट्री अनेक रुक्का वयर पोणू त्या रूकय पडता सो बलरामान उडयलेले धेनुकासुराल देह पडलेले पाम ट्री पडता ताची लागीं रूख पडता ताची लागीं वापस अनेक रूख आशिल्ले त्यावेळी पडता तशीच रूख मस्त रूख पडताची आणि मस्त फ्रुट्स पडताची तेदन पुरा जन गोपा तन्नी वसून घेन कुशेरी त्या पुरा फल तन्नी खाताची आणि ते तालवन विंगड तेदन विंगड पुरा जन राक्षस तगेल फ्रेंड्स असाची सन सन राक्षस तानी पुरा जन गडवा रूपारी असताची नव्हे तानी पुराची बलरामाक आणि कृष्णाक अटॅक करताची तेदना बलरामू तंग पुरा जनक मान काढता सो अशी बलरामू तगेले स्ट्रेंथ अद्वितीय जावन घेन कसले म्हणरी तो देवोत्तम परम पुरुषु जावन घेनु अस सो ताजी नंतर तालवनांतू गोपासातनी तनका केळूक आणि लायक जता सो अशी बलरामान धेनुकासुरा तक्का मान काढालस अशीची आम्ही मस्त पास्ट टाइम्स पळयताची सुखशील सुखदेव गोस्वामीन दशमस्कंद श्रीमद भागवता मांतू हाची बग्गे वर्णन केलालस तंतु प्रलंबासुर आणि द्विविड गोरिलाकय मारलालस सो अशी बलरामू असुरा तंक मानगेनु कृष्णाक केलपंत सेवे समेत तो करता सो वृंदावन अंतू आम गोत्तशील म्हणके कृष्णा तो रासलीले तो करता असता आणि तका मस्त जन गोपीज फ्रेंड्स असच माधुर्य रसांतू त्यांनी कृष्णालोटू कनेक्ट करताची तशीची कृष्णाक कशी गोपी असाची बलरामाक एक सेट ऑफ गोपीज असताची सो कृष्णाल गोपीज विंगड बलरामाल गोपीज विंगड सो अशीची त्यांनी एक बारी चंदरीतिरी कृष्ण आणि बलरामो तंग तंगेल गोपीज लट्टू बारी माधुर्य लीले त्यांनी पुरा करता असताची एक पण कृष्णाक बलरामाक कसा नाश्चत म्हणरी आम्ही उदकांतू हावा उदकांतू गोपीज लट्टू खेळका म्हणतका आशि तगेले एक डिझायर असतो सो तो यमुना नदी यमुना रिवर आकती सांगता बलरामू यमुना तू हंग्यो हंग उद्द आमक जावका आमक उदकांत खेळका म्हणून तेदना यमुना ती याना बलरामान अपयलर समेत यमुना याना तेदना बलरामाक तगेले ट्रान्सेंडेंटल एंगर म्हणरी तू हांव अपयलर समेत याना नवे म्हणून तगेल ता फ्लो काणगेनु तो यमुना रिवराक ड्रॅग करता तेदना तिगेले एक चॅनल आशिले मस्त चॅनल जावन उदक हरूच्या स्टार्ट जाता तेदन ते यमुना देवी ती भिवनु येवनु बलरामा लगी क्षम मागता बलराम म्हाका क्षमा करी तू देवोत्तम परम पुरुष हांव तुगेले ऑर्डर स्वीकार करनी हांव आतां तुगेले तू कशी सांगता तशी पालन करता म्हणून कडे यमुना देवी येवनु बलरामू तगेल गोपीजा लट्टू त्यांनी वॉटर स्पोर्ट्स खेळताची सो अशी बलरामान मस्त कडेन तगेले स्ट्रेंथ दाखयला ट्रान्सेंडेंटल स्ट्रेंथ ते दाखयलास इवन आम्ही महाभारतांतू पळयताची कसन म्हणरी कृष्णाले पूतू सांभा म्हणून असता तो कौरवा तंगेल एकले डॉटर दुवेक अपहरण करून वताना तानी पुरा जन तक अटॅक करून घेनु तका धरताची तेदना बलरामू वसून घेनु तंका सांगता तक रिलीज कराची म्हणून घेनु तेदना कौरवा तांनी बलरामा तक्का चड आदर गौरव दिनाशी लाइटली जावन घेनु उलयताची त्या टायमारी बलराम कसं करता गेल प्लव काणगेनु हस्तिनापुराचे ते फुल सिटी तो टुवर्ड्स रिवर म्हणरी न्हंयची टुवर्ड्स तो ड्रॅग करता तेदन ते फुल कंपनशी जल्ला म्हणजे जावनो कौरवा तांनी पिताची आणि बलरामाक शरणो जाताची आणि बलरामा सांगताची तुम्ही
तू आमगेल वैरी क्रप दाखो का आणि आमका हस्तिनापुराक फुलची म्हणके सोड सोडका तू सांगेल म्हणके आम्ही सांबाक रिलीज करताची म्हणगे न्हू तानी सांगताची सो अशी बलरामानं तगेले विंगड विंगड इन्स्टन्स सारी ताणे तगेले स्ट्रेंथ दाखयलालस कुरुक्षेत्र वारांतू बलरामानं युद्ध केला नसताना कसले म्हणारी कृष्णानं युद्ध केलेलं ना आणि बलरामानं युद्ध केलेलं ना ज्याला लास्ट डे जत्ताना बलरामू तई कुरुक्षेत्राक येऊन असता तेदना पुरा ऑलमोस्ट ऑल सैनिक नाश जाऊन असता जलरी दुर्योधन आणि भीमाल मध्य संघर्ष जत्ता असता क्लब क्लब गदायुद्ध सो सुमार टाइम तनक गदायुद्ध जत्ताना कृष्ण भीमाक इंडिकेट करता म्हळरी तगेले जंगेरी मारी दुर्योधन जंगेर मारी तेदना भीमु दुर्योधन जंगेर मरताना दुर्योधनु तक स्ट्रेंथ चुकून तो पडता तेदना बलरामाक भारी कोप येता आणि बलरामू भीमाक कंप्लीटली मारूक तो मुखार वता तेदना कृष्ण बलरामाक राबयता आणि तका समाधान करता आणि सांगता बळे भीमान तगेलेक प्रतिज्ञे घेतील आशिल्ल्या ताची खातीर ताणे तका जंगेर मारलालस नाहीतला युजुअली गदा युद्धांतू तोगू म्हळरी पोट्टाके तोगू कंचे मारचाना तकाची बलरामो तक पॅसिफाय करूक कृष्ण सांगता म्हळरी केदना द्रौपदी वस्त्रापहरण जत्ता असता तेदना दुर्योधन तगेल जांग दाखवून घेणू तो सांगता द्रौपदी घेऊन मिगेल जंगेरी बेईस म्हणता सांगून असता तेदना भीमाक कितली कोप येऊन असत म्हळरी तो प्रतिज्ञा घेता तुगेल तू जांग दाखयता सेम जांग हांव ते ध्वंस करता सांगून असत सो कृष्ण बलरामाक तगेल त्या प्रतिज्ञे उडगास करता आणि कशी त्यांनी द्रौपदी वस्त्रापहरण करूच्याक प्रयत्न केला तेदना मस्त अधर्म केला दुर्योधनान तगेले सहचारांनी म्हणून बलरामाक पॅसिफाय करता नाहीतर बलरामू भीमाक मारच्याक तो मुखार वत असतशिलो अशी बलरामान विंगड विंगड सिच्युएशनारी ऍक्ट केला लस आणि आमका गोतस की राधा कृष्ण राधा गोपीनाथ अशी पुरा गोतस ज्याला बलरामाक तगेले बायल कोण रेवती ಆಕ್ಚುಲಿ ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತಂ ಅನ್ನ ಜಲ ಗರ್ಗ ಸಂಹಿತಾಂತೂ ಅಜ್ಜಿ ಬಗ್ಗೆ ಎಕ್ಸ್ಪ್ಲನೇಷನ್ सो यूजुअली एक ब्रह्मालय दिवसांतू 14 मनु येतच तंतू आत्ता आम्ही असचे सेवेंथ मनु आत्ताशील मनु नाव कसं नाही वैवस्वत मनु तो विवस्वान सनगोडाले ಹೂದು सो वैवस्वत मनु अंतू 28th दिव्य युग अंतू कृष्ण स्वयं भगवान कृष्ण आणि तगेल तज्जिन मागशी लॉर्ड गौरांग महाप्रभू त्यांनी येताची चला हाची पुढची 6th मनु तो चक्षुष मनु चक्षुष मनु केकली धू असता ज्योतिष्मती भारी चंद धू असता चला तगे तग वार्डी कोण घेवच्या इवन देवते त्यांनी आशी करता असताची चला तिगेल एक आशी कसं नसतं म्हणरी ह्या मोस्ट पॉवरफुल पर्सन कोण असत तक हांव वार्डीक कोण घेवचे कोणांना सांगून असता सो तगेला आनो सोदिता इंद्रदेवाला वत्ता इंद्र सांगता तू मोस्ट पॉवरफुल पर्सन वे नाही हा वायू मिगेले के पॉवरफुल अस सो वायूला वत्ता वायू सांगता ना माउंटेन पर्वत मिगेले के पॉवरफुल अस कसले म्हणरी हा पुरा डिस्ट्रॉय करू जत्ता मग पर्वताक डिस्ट्रॉय करू जाय ना पर्वत मिगेले के स्ट्रॉंग अस तशीची मुखारसून कडे शेष पॉवरफुल मोस्ट पॉवरफुल पर्सन म्हणून जाता ज्याला शेषाला वस्तू निमगित शेष म्हणता हाव मिगेले मूल कोण बलरामू
So Balaramo is the most powerful person म्हणून decision घेतो. तदन ज्योतिषमतीक बलरामाक वर्डिक करून घेऊ का जलरी ब्रह्मो सांगता तू अनिके 20 आफ्टर 27 दिव्य युग मला आता ऍक्च्युअली आणि बलरामाने उचकेताना 7th मनु 28th दिव्य युग अंते उचे आणि चक्षुष मला 6th मनु लास्ट क्वार्टर अंत सच अनिके तू 27 मन्वंत मनु दिव्य युग राखली नंतर 28th दिव्य युग अंतु बलराम येता तदंतु तक्क वर्डिक कोण घेवेत तदना तिक कोप येता ज्योतिषमती आणि ती ब्रह्माक शाप देऊच्या मुखार येता असता तदन ब्रह्मदेव सांगता नराबराबराब तू शाप देऊ नका तुका ह्या 27 दिव्य मला ओड टाइम असत जल त्या शॉर्ट टाइम जावची तशी हांव तुका करता म्हणून घेनु तो सांगता तू ब्रह्मलोकाय ब्रह्मलोक आयलारी थंय मिगेल टाइम स्केल विंगड ब्रह्मलोकाची टाइम स्केल विंगड आम्ही थंय वसून घेऊन वापस तू येताना हांगा 27 दिव्य युग जावन असता तेदना तू बलरामाक वर्डिक कोण घेवेत म्हणून घेनु तशी जायत म्हणून कडे री तिगेला नेक्स्ट लाईफ अंत ज्योतिषमती ती रेवती म्हणून घेनु जन्म येता तगेल तिगेल अन्नाला ನಾವು किंग रेवत दू जाऊन घे रेवती जाऊन घे ती येता तशीची रेवत तो दुवेक वार्डिकोरच्या एक वर सोदिता असता तशी तो ब्रह्मलोक वता ब्रह्मलोकांत ताणे ಸ್ವಲ್ಪ समय ಯಾಕೆ ಹೊರಗೇನು ಬ್ರಹ್ಮಾಲ್ ಯಾಕೆ करता ಅಂತ म्हणता कितली की समय जाऊन गेला सो ब्रह्मभूमीन तू कितली की समय जल्लालस तकाची अत्त तू कसं करता म्हणून कडेरी बलरामो 28th दिव्य युग अंतु अंग रिसेंट जल्लाल द्वापर युग अंतु तै तेदना बलरामो तो केदन येऊन असता तेदना रेवतीक मळरी ब्रह्मलोकातुलेन पास अप्पोनाणु तका बलरामाक वर्डिक कोर्चक डिसाइड जाता जला एक मळरी रेवतीला हाइट बलरामाके मस्त चढ असता कसलेक मळरी सत्ययुग अंतु एक मनुष्य आयस्सु 1 लक्ष वर्ष आणि तंगेल हाइट समेत मस्त चढ असता ताची नेक्स्ट युग त्रेता युग अंतु तंगेल आयस्सु मनुष्याला 10,000 वर्ष आणि हाइट सत्ययुगाके ऊण असता आणि द्वापर युग अंतु 1,000 वर्ष आयस्सु आणि तंगेल हाइट त्रेतायुगाके अनिके तंगेलेके ऊण असता आणि आता कलियुग अंतु आमगेले पूर्वज तंगेल हाइट आणि मस्त आशिले 6 फीट 7 फीट आणि आशिले आता 5 फीट 4 फीट कडे अशीची कलियुगाचे जला म्हणजे खूपच जत्ता वताची सो अशी रेवती ती विंगड टाइम स्केलाच्या आशिल्ली विंगड युगाच्या आशिल्ली निमित्त बलराम द्वापर युगाच्या जाल्ल्या निमित्त रेवतील हाइट मस्त चढ असता बलरामाल हाइट मस्त ऊण असता बलरामान ती कशी वैर पळोवन घेनो पळोका तकाच्यात कसं करचे रेवतीला आणि बलरामाल वार्डिक जाऊ का म्हणून तदना बलरामू तगेल प्लव काणगेनो तिगेल मत तेक्तोर्गेनो अशी तंडिता आणि तगेले सम हाइट जावची तक सम जावची हाइटाक तो आडता आणि तंगेल भारी विजृंभणेन वर्डिक जत्ता सो अशी विंगड पास टाइम्स अस बलराम आला सो बेसिकली बलराम मोस्ट मर्सीफुल परम करुण अवतार तो आदि गुरु ओरिजिनल गुरु तत्व जावनु अस सो केदारना कृष्ण गौरांग महाप्रभु जाऊन येता तेदना बलरामु नित्यानंद प्रभु जाऊन गेनो तो कलियुग अंतु येता सुमार 500 years ago ब्रजेंद्र नंदन होय सचीसुत होइलो से बलराम होइलो निताय so Balaram becomes Nityananda Prabhu so Krishna comes as Lord Gauranga and Balaram comes as Lord Nityananda so hanni bhari merciful avatar such
परम करुण बहुदुही जन निताय गौरचंद्र भारी मर्सीफुल भारी करुणामय जाऊन शिल अवतारू नित्यानंद प्रभू आणि गौरांग महाप्रभू. सो गौरांग महाप्रभू नित्यानंद प्रभू कनी हरिदास ठाकूराक सांगल्या तुम्ही घर घरा वसून घेनो हरिनाम देऊ का. सो नित्यानंद प्रभू बलराम तो गरगरा वसून पुराजनाक तो हात अशी पाय पडून घेनो आम्हाला आचे हात अशी दोन घेनो हरिनाम घेयाची हरे कृष्ण महामंत्र जप कराची म्हणून तो रिक्वेस्ट करतात. सो आम्ही इमॅजिन करूया देवोत्तम परम पुरुष वैकुंठ वैकुंठापती तज्जे के गोलोक धामाचे ते देवोत्तम परम पुरुष जाऊन शिलो तो घरघरा वसून घेनो पुराजन लगी हरे कृष्ण महामंत्र जप कराची म्हणून घेनो तो निमगितास रिक्वेस्ट करतास पुराजनाक हे भक्ती घेयाची कृष्ण प्रेम घेयाची म्हणून घेनो. सो आमका गौरांग महाप्रभुले कृपे जाऊ का जलरी आमका नित्यानंद प्रभुले कृपे जाऊ का. तशीच आमका श्री कृष्णाले राधा कृष्णाले कृष्ण प्रेम जाऊ का जलरी बलरामाले कृपे जाऊ का. सो बलरामाल कृप असलरी आमका राधा कृष्णाले त्या दिव्य लीलेंतू भागवहिसूचक आमका अवकाश मिळता तागेल कृपे तुलेन आमका मिळता. सो आम्ही आमक गोतशी म्हणके कशी नित्यानंद प्रभू इवन जगाई मदाई तंक समेत कृपे दिता म्हणून आमक ते आम्ही पळयताच. आणि गौरांग महाप्रभू तो सुदर्शन चक्र घेऊन गेनो तंक मारू वत्ता जगाय मदाई मदायक जलरी नित्यानंद प्रभू कितली कृपाळू जाऊन असताची मळरी सुदर्शन चक्र मारूक सोना. आणि गौरांग महाप्रभू सांगता आम्ही आयलाल हे अवतारो तंगेले तंक मान काढची कतीर नाही तंगेल राक्षसी प्रवृत्ती मान कडका आणि संपूर्ण कृष्ण प्रेम तंक तुम देऊ का म्हणून घेनो तंका जगाई आणि मदाय तसले पाप व्यक्ती तंक समेत उद्धार केला. सो परम करुण पौदुजन निताय गौरचंद्र या मस्त मोस्ट munificent अवतार जाऊन आयलालस. सो अशीची लॉर्ड बलराम तगेले बगे उल्लेता रबलरी मस्त विषयनी अस आणि आमगेल तसले सामान्य जीवात्मा आणि क्वालिफाईड नाशी आम्ही उल्लोचक जल कसकी तंगेल कृपे निमित्त डिवोटीज भक्ता तंगेल कृपे निमित्त आमक कसकी एक अवकाश मिळता उल्लोचक. सो तज्जल निमित्त आम्ही हे ऑपॉर्च्युनिटी घेऊन बलरामाक प्रे कोरका कसं म्हणरी आमका आमगेले शुद्ध भक्ती मार्गारी मुखारसून वची तशी आशीर्वाद करूक आणि आमका कृष्ण प्रेम मेळची दिवची तशी आम्ही तागेलगी प्रार्थना केल्यारी तो मोस्ट मर्सीफुल फॉर्म तप्पो आमगेले आशीर्वाद आमका आशीर्वाद खंडित जाऊन घेनो दिता. सो अशी पळयलालस बलरामाला अवतार ऍक्च्युली मोस्ट मर्सीफुल अवतार. सो ऍक्च्युली म्हणताची दशावतारांतू ಕೆಲವು ಜನ ಹಂಗ ಇಂಡಿಯನ್ सांगताची की कृष्ण अवतार म्हणून सांगताची जलरी त्या कसलेक म्हणरी 28th सोंगेन विंगड दिव्य युग अंतू कंचे अवतार येताची त्यांनी पुरा क्षीरोदकशाही विष्णुल थ्रू येवची निमित्त कन्सेप्शन असं कसं म्हणरी विष्णुले अवतारो कृष्ण म्हणून त्या कसले म्हणा विंगड दिव्य युग अंतू तशी जता असता. सो ताची कतीरी जलरी 28th दिव्य युगांतू ओरिजिनल पर्सनालिटी ऑफ गॉडेड कृष्ण स्वयं भगवान तो येता तशीची स्वयं तागेले फर्स्ट विस्तृत रूप बलराम समेत तो येता. ऍक्च्युअली अवतार त्यांनी ऍक्च्युअली एक्सपान्शन्स विस्तृत रूप जल त्यांनी मर्सीफुली अवतार घेऊन गेनो येता सच्ची. सो अशीची दशावतारांतू एक मोस्ट मर्सीफुल वन ऑफ द मोस्ट मर्सीफुल अवतार असं बलरामाल अवतारो. सो आम्ही तागेले कृपेक प्रार्थना करूया. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे.